आधी टोकी तुझी पाठ काय पाठ नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय खाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, त्यामुळे घरोघरी सगळीकडे गणेशाची पूजा चालू आहे आणि प्रत्येकाच्या घरात घरोघरी नैवेद्याची तयारी चालू आहे. आणि तसंच आपल्याला आजूबाजूला सगळा गणपतीच्या गाण्यांचा आवाज वगैरे येत असेल स्पीकरवर, तर त्यामुळे वातावरण पूर्ण प्रसन्न होऊन गेलं, त्यामुळे भारी वाटतं एकदम. आणि आपल्या गणपतीची पण घर दिसत असेल तर आपल्या गणपतीची पण पूजा आज चालू आहे. कालची पूर्ण रात्र आमची गणपतीचं डेकोरेशन करण्यात गेली, कारण की काल रात्रीच गणपतीचं डेकोरेशन चालू केलेलं करायला संध्याकाळी, म्हणजे काल त्या दिवशीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर सकाळी 6:30 वाजले सगळं होईपर्यंत, म्हणजे झोपेपर्यंत 6:30 वाजले. आणि मग 9 वाजता मी उठलो आणि अर्ध्या सगळं आवरून आता 9:30 वाजले आहेत. भटजी काका आताच आले आहेत आणि आजची गणपतीची आपली पूजा बाबू आणि वर्षाच्या हस्ते होत्या, जोड्याने करतात पूजा आज चालू आहे. तर आता पूजा पण बघूया आणि गणपतीचं डेकोरेशन पण बघूया. बाकी आज वाडीतले सगळे गणपती फिरायचे आहेत, तुम्हाला दाखवायचे आहेत कसे कसे कोणते काय सगळ्यांनी डेकोरेशन वगैरे केलं आहे, कशी गणपतीची आरास सजवली आहे फळाफुलांनी, ते पण आपण बघणार आहोत. तर चला आता बघूया काय चालू आहे आतमध्ये. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गौरी कुमारा, शंकराची ओटी कुंकुम केळा, हिरे जडित मुकुट शोभरा, झुंझुंझणी पुढे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव धरती तांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंडाची नयना, सहस्र माता वक्पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव प्रांगण वरीन चरण गळान पायन पतुदे, वंदनानंद पूजन भावे वायन म्हणे नमः. तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव सर्व मम देव. हरे नवाचा मंत्रेंद्रिय पूजा करावा सकल परस्मै नारायणाची समर्पण. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया द्या आरती द्या सगळ्यांना. सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. वेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशा. मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा बाळ तुघाल कोटी. मंगलमूर्ती मोरया. पार्थेश्वर महागणपती देवता महाराज हे मुकेश प्रदीप घाडी आणि समस्त घाडी कुटुंबीय यांनी सालाबाद प्रमाणे इथे तुझं प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे.
ही प्राणप्रतिष्ठापना स्थापना करत असताना जर काही चूक झाली असेल तर ती मखलाच कर आणि केलेल्या उत्तम अशा सेवेचं हे फळ या संपूर्ण घाडी कुटुंबियांच्या पाठीशी उभं ठेव. या घाडी कुटुंबियांमध्ये जे आज विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत त्यांना कुठचीही प्रलोभनांकडे लक्ष न जाऊ देता शिक्षणात लक्ष लागेल आणि उत्तम प्रकारचं यश त्यांना मिळेल अशा प्रकारचं त्यांना कृपा आशीर्वाद ठेव. या कुटुंबात जे जे नोकरी करणारे आहेत त्या नोकरी करणाऱ्यांना स्थिर उत्तम प्रकारची नोकरी त्यांना प्राप्त होईल आणि त्याच्यात त्यांचं नावलौकिक होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. ज्यांचे विविध व्यवसाय आहेत, आमच्या विनूचा डिजिटल याच्यातला आत्ता व्यवसाय आत्ता खूप चांगला यानं कलर्स ऑफ कोकण म्हणून इथे नावारूपाला येतोय. त्याच्यासारखे जे व्यवसाय करणारे आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायांमध्ये विविध संधी प्राप्त होऊन भरभराट होईल. त्या व्यवसायांमधनं अनेकांना रोजगार मिळून त्यांचंही कल्याण होईल अशा प्रकारचा त्यांना कृपा आशीर्वाद ठेव. या कुटुंबामध्ये दुभत गायी गुरं आहेत, त्यांचंही योग्य प्रकारे सांभाळ कर. त्यांच्यापासूनही उत्तम प्रकारचं पुढे संततीसह प्राप्त होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. या कुटुंबियांची शेतीवाडी आहे, बागबागायती आहे. त्या बागबागायतीमध्ये सुद्धा ती मेहनत घेत असतात. त्या मेहनतीला यश येऊन त्याच्यात उत्तम प्रकारची फलधारणा होऊन उत्तम प्रकारचं पीक तिथे त्यांना येईल आणि त्यातनं त्यांचं ऐश्वर्य प्राप्त होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. या कुटुंबातल्या ज्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनींना उत्तम प्रकारचं आयुष्य प्राप्त होईल अशा प्रकारचं आरोग्य प्राप्त होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. तसंच या कुटुंबातले जे वृद्ध मंडळी आहेत त्या वृद्ध मंडळींनाही सुकर असं आरोग्य प्राप्त होईल असं त्यांना कृपा आशीर्वाद ठेव. केलेली सेवा मान्य करून घे. तुझ्या पुढे ज्यांनी ज्यांनी जे काही इथे नवस बोललेले जे जे काही इथे इच्छा केलेल्या आहेत त्या इच्छा पूर्ण करून घे आणि केलेली सेवा मान्य करून या भाद्रपदी उत्सवाचा पूर्ण उत्सव तू जल्लोषात साजरा करून घे. कुठच्याही प्रकारची अडीअडचण न येऊ देता हा प्रकारचा जो उत्सव आहे त्याच्यात सगळ्यांना आनंद करून दे आणि जी काही सेवा आहे त्या सेवेचं शुभफळ या सर्व घाडी कुटुंबियांच्या पाठीशी उभं कर. मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आता दुपारचे 12:30 होतात आणि गणपतीची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि नैवेद्य पण झालेला आहे. आता नैवेद्य दाखवायचं आहे गणपतीला, त्यासाठी आता तयारी चालली आहे. चला आता बघूया. झाला मग दाखवूया. दाखवा आधी, ह्याच्यात काय दिसत नाही. हां चल चल चल. जेवलं गे? जेव बसलोय बाबा. बसलं. पाय कसं हा? असा हा बरोबर. ही बघा, ही दरवर्षी सगळा गणपतीचा करणारी आज जागेवर हा पायामुळे, त्यामुळे गणपतीच्या पुढ्यात येऊन बसलेली आहे सकाळपासून. नाही तर ही दिवसभर तर चुलीकडे दिसली असती. देवात बसकन दिले ना बाबा. Hare